अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. त्यामुळे खरंच मला पडू दे, जे काही बाहेर घडतंय ते घडू दे. डावे उजवे भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत. रडू देत रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी बिक्षी उडू देत, विमानांना नडू देत. आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा गडू दे. आणि पुढच्या वेळेस असा फालतू आळस केलास ना तर बबडूला तुझा लहानपणीचा साडीतला फोटो पाठवीन. काय प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात. आई, या जगाला माझी गरज लागेल असं मला काही वाटत नाहीये. कोणाचं काही